सबस्क्राईब करा मनीज रेसिपी या कुकिंग चॅनलला आणि बेल आयकॉनला प्रेस करा। हे दोन्ही ग्रे कलरचं झाल्यावर तुम्हाला माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळेल आणि मग तुम्ही माझी एकही रेसिपी मिस नाही करणार। तर आज मी इथे तुम्हाला 5 आवळा सुपारी कशी करायची ते बनवून दाखवणार आहे। ते पण झटपट आणि वेळ न घालवता 10 मिनिटात ही सुपारी बनवून तुम्ही मग सुकवून वर्षभरीला खाऊ शकता। आणि यामध्ये मी जो मसाला टाकणार आहे तो घरचा बनवलेला आहे, तो पण तुम्ही पुढे व्हिडिओ बघत राहा। तर आता यासाठी पाव किलो आवळे इथे घेतलेले आहे। तुम्हाला कमी जास्त क्वांटिटी तुम्हाला जेवढी आवश्यकता असेल त्यानुसार आवळे तुम्ही घेऊ शकता। तर कुकरमध्ये मी इथे आवळे उकळून घेणार आहे। त्यासाठी पाणी घातलं इथे कुकरमध्ये आणि आवळ्याला मी थोडंसं इथे साधं मीठ घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता। आवळ्यामध्ये पाणी टाकलेलं नाही आहे मी, फक्त मीठ, साधं मीठ आणि काळं मीठ, हे घरचं बनवलेलंच काळं मीठ वापरते। तुमच्याकडे नसेल तर तुम्ही बाहेरचं पण वापरू शकता। तर हे दोन्ही मीठ लावून मी आता आवळ्याला असं कुकरमध्ये ठेवून घेणार आहे आणि त्याच्या आपल्याला जवळपास 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे। तर कुकरमध्ये आवळा ठेवून त्याला झाकण बंद करून याच्या आता 5 शिट्ट्या करून घेते आहे मी। तर आवळा शिजेपर्यंत आपण आता त्याचा मसाला तयार करून घेऊया। मसाल्यासाठी इथे मी असं अंदाजाने मसाला घ्यायला पाहिजे असं काही नाही आहे आवळा सुपारी बनवताना। तर ओवा घेतलेला आहे 1 मोठा चमचा, तुम्ही बघू शकता। त्यामध्ये मी साधं मीठ घालणार आहे, साधं मीठ मी कमी घातलेलं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये काळं मीठ येतं, ते काळं मीठ मी इथे जास्त घालणार आहे। तुम्ही बघू शकता 1 मोठा चमचा भरून मी काळं मीठ घातलेलं आहे। तर ओवा, काळं मीठ आणि साधं मीठ याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आपल्याला। तर आता हे मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता। पूड आपली ही चटपटीत तयार झालेली आहे। नीला तुम्ही पाण्यामध्ये काढून पण पाचक चूर्ण म्हणून जलजिरासारखं पिऊ शकता। तर आवळे बघूया आपण शिजलेले आहे का नाही ते। तर आवळे 5 शिट्ट्यांमध्ये आवळे माझे पूर्ण शिजवून झालेले आहे नीट। तर आवळा आता मी इथे बाहेर काढून तुम्हाला दाखवते। तुम्ही बघू शकता आवळे आपले शिजलेले आहे आणि जे काळं दिसते आवळ्यांवर ते काळ्या मिठाचा रंग, काळा मीठ टाकल्यामुळे तसा रंग त्याला लागलेला आहे। तर तुम्ही बघू शकता आवळे आता मी त्याचे ऑटोमॅटिक असे चिरा पाडलेले आहे। मी शिजवताना त्याला बिलकुल चिरा पाडलेल्या नव्हत्या, ऑटोमॅटिकच त्याचे असे तुकडे होऊन जातात शिजल्यानंतर। जर तुमचे आवळे 5 शिट्ट्यांमध्ये शिजले नसतील तर तुम्ही एक्स्ट्रा शिट्ट्या अजून त्याला लावून शिजवून घेऊ शकता। तर आता हे सगळे आवळे मी प्लेटमध्ये इथे काढून घेते आहे। सगळे आवळे काढून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याचे तुकडे न करता हाताने हात लावला तरी त्याचे पीसेस बरोबर होऊन जात आहे आणि असे पण आवळ्याचे पीसेस शिजवल्यानंतर ऑटोमॅटिक पडतात। तर हे सगळं साफ करून याची बी जी आहे ती तुम्हाला बाजूला काढून घ्यायची आहे आणि आवळ्याचे असे तुम्हाला फोडी करून घ्यायच्या आहे। तर अशा प्रकारे आता सगळ्या आवळ्याच्या बिया मी इथे आवळा साफ करून सगळ्या आवळ्याच्या बिया मी इथे काढून घेणार आहे आणि त्याच्या फोडी पूर्ण नीट व्यवस्थित करून घेणार आहे। तर तुम्ही बघू शकता ही बी सगळं काढून मी इथे आता फोडी पूर्ण करून घेतलेल्या आहे आवळ्याच्या। तर पुढची प्रोसेस आता आपण बघूया। तर त्यासाठी जे पीसेस आहेत ते खूप जाड आहेत आणि मोठे मोठे आहेत। तुम्हाला असेच ठेवायचे तर तुम्ही असे ठेवू शकता, पण मी याचे अजून पातळ काप करून घेणार आहे जेणेकरून हे पटकन वाळतात आणि खाण्याला पण खाताना जास्त मोठा तुकडा आपल्याला हवे तेवढे आपण तुकडे मग खाऊ शकतो। हा खूप मोठा पीस होतो त्यामुळे याचे पीसेस असे करून घ्यायचे। असे नसेल करायचे तर तुम्ही छोटे छोटे स्क्वेअर तुकडे पण याचे करून घेऊ शकता। तर अशा प्रकारे सगळे पातळ काप मी इथे करून घेते। शिजलेल्या आवळ्याचे काप मी इथे तयार करून घेतलेले आहे आणि जे पाचक आपलं चटपटीत चूर्ण आहे ते पण रेडी आहे। मी इथे जास्त लावणार आहे, तर थोडं थोडं करून मी ह्या आवळ्याला आता हे जे आपण चूर्ण केलेलं आहे ओव्याचं ते मी लावते। ओवा मी मुद्दामून अख्खा ठेवला नाही, कारण वाळल्यानंतर अख्खा ओवा सगळा खाली गळून जातो। असं केल्याने याची कोटिंग आवळ्यामध्ये नीट मुरते आणि शिजताना पण आपण मीठ घातलेलं आहे त्यामुळे बरोबर ही त्याची चव बरोबर लागते आणि वाळल्यानंतर त्याचं मिठाची चव थोडी कमी होते, त्यामुळे पहिलेच जास्त मीठ घालायचं आहे। तर अशा प्रकारे याला हे चूर्ण लावून मी उन्हामध्ये आपल्याला याला सुकत ठेवायचं आहे। 2 दिवसात पातळ काप असल्यामुळे 2 दिवसात आरामशीर शिजतात। नाही शिजले तर तुम्ही 2-3 दिवस उन्हामध्ये एक्स्ट्रा ठेवून याला पूर्ण सुकवून घेऊ शकता। तर उन्हात ठेवून सुकवून झालेले आहे आवळे आणि आता आवळा सुपारी तुमची खाण्यासाठी तयार आहे। बनवायला फक्त 10 मिनिटात लागतात आणि सुकवून घेऊन याला तुम्ही वर्षभर मग डब्यामध्ये भरून खाऊ शकता। तर पाचक आवळा सुपारीची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही नक्की करून बघा। रेसिपी आवडल्यास तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता। मनीज रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। तर भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय।